नमस्कार, मी रामदास पारकर तुमचा स्वागत करतो. तर मंडळीनो, तुम्ही अनेक शाळा बघला असताल्यात, पण एक शाळा अशी असा की ती फक्त 3 महिने असता. म्हणजे लक्षात येतं खयची शाळा? अहो, गणपतीची शाळा. आणि त्याच गणपतीच्या शाळेत भेट देऊ आपण चाललोसो. आणि ती शाळा भाद्रपद शुद्ध चतुर्थीपर्यंतच असता आणि नंतर मग परत 9 महिन्यानंतर पुन्हा एकदा चालू होता. अशा या गजबजलेल्या शाळेत, तर अशा सासोलीतल्या मंदार मूर्तिकला केंद्र या सुप्रसिद्ध शाळेत आपण भेट देऊ जातो. सुप्रसिद्ध कशाक म्हटलं माहीत आहे काय? गोवा राज्यात, महाराष्ट्रात, कर्नाटकात इतक्याच नाही तर परदेशातसुद्धा त्यांचे गणेश मूर्ती जातात. चला तर जाऊया आपण मंदार मूर्तिकला केंद्र सासोली यांची सगळी शाळा बघूच्यासाठी. चला तर या गणपतीच्या शाळेचे सर्वासर्वे गणेश ठाकूर यांच्या भेटायसाठी. नमस्कार गणेशजी. नमस्कार नमस्कार. या, स्वागत आहे आमच्या शाळेत. धन्यवाद धन्यवाद. तुमच्या या सुप्रसिद्ध अशा कार्यशाळेला भेट द्यायसाठी आम्ही इलसो. खूप खूप धन्यवाद. हो. बरं वाटलं. तर आमका या सगळं जाणून घेऊचं असतं तुमच्याकडनं. निश्चित. हां, चला हो दाखवूया. चल.
ते हे गणेश ठाकूर आणि त्यांचे आई वडील, त्यांचा प्रेरणास्थान. पण आता आपण जे काय या शाळेमध्ये बघितलं मूर्ती वेगवेगळे, आणि त्याच्याबद्दल जाणून घ्यायचाच असा, प्रत्येक मुलाच्या मागे आई वडील असतातच. कारण ही जी शाळा असा ही आगळी वेगळी शाळा, कारण का रात्रंदिवस जागरण असं खूप कष्ट असत आणि वेळेवर पुरा होया असा एक ध्येय असता, आणि त्याच्यामुळे वेळेवर अगदी पूर्ण करतात, सुंदर सुंदर मूर्ती बनवतात. आज अनेक लोक या शाळेतले मूर्ती घेऊन जाण्यासाठी येतात. एवढाच नाही तर एवढे ऑर्डर दिले जातात की नंतर हाऊसफुलचं बोर्ड फक्त याच शाळेत मी बघितलेलो अशी ही शाळा. त्याच्याबद्दल आपण जाणून घेतलो. नमस्कार गणेश ठाकूरजी, नमस्कार. नमस्कार. तर या तुमच्या मूर्तीशाळेची सुरुवात म्हणजे मला वाटतं भावानी केली की काय, तर ह्या सगळं आमका जाणून घ्यायचं असा. नक्कीच गेली 25 वर्षे आम्ही या मूर्तिकामाच्या सेवेत आहोत. आणि या मूर्तिशाळेचे संस्थापक म्हणजे माझे वडील महादेव ठाकूर यांनी जे म्हणजे माझं प्रेरणास्थान, मला जेव्हा मी हे स्वप्न बघितलं की भव्य दिव्य चित्रशाळा माझी होणार, गणपतीच्या मूर्त्या बनवणार, परदेशापर्यंत मूर्त्या जाणार, त्या सुरुवातीच्या प्रवासातनं जेव्हा सुरुवातीपासून माझ्या मागे खंबीरपणे उभे राहणारे माझे वडील, म्हणजे काही असो, अगदी तुम्हाला सांगतो की पहिल्या 5-6 वर्षामध्ये पूर्ण लॉस मध्ये चाललेलं सगळं. आता जो हा डोलारा बघताय, पण कधी खचलेले नाहीत, कारण त्यांचं आम्हाला वेळोवेळी तसा धीरज, ब्लेसिंग आणि अगदी परमेश्वराची सुद्धा तोड नाही अशा पद्धतीचे आई वडील मला लाभले. आणि त्यांच्या प्रेरणेतून मी हे एवढं मोठं दिव्य करू शकलो. कारण कुठलाही पारंपरिक वारसा आमच्या चित्रशाळेला नाही, आजोबा चित्रशाळेमध्ये नव्हते किंवा आमच्या पणजोबा, म्हणजे पिढीजात आलेली कला नाहीये, ही नंतर डेव्हलप केलेली आहे. अशा पद्धतीने आमचा हा प्रवास शून्यातून हळूहळू हा आतापर्यंत झालेला आहे. कुठच्याही यशस्वी मुलाच्या मागे जेव्हा आई वडील असतात तेव्हा त्यांचे आशीर्वाद हे खूप महत्वाचे असतात. तर मला ह्या जाणून घ्यायचं असा, बाबा नमस्कार. बाबा, ही जी तुमची जी शाळा असा, तर त्या शाळेबद्दल म्हणजे कसे काय तुम्ही वडिलोपार्जित धंदो किंवा काय याच्याबद्दल मला जाणून घ्यायचं. आमचा हा आता जो व्यवसाय दिसतोय तो वडिलोपार्जित होता, आणि ह्याचं वयही त्यावेळी धंद्यात पडणं एवढं नव्हतं. बालपणापासून या विषयाची आवड होती. प्रत्येक गोष्टीला कुठेतरी कलात्मक दृष्टीनं बघायचं. शाळेच्या जीवनापासून त्याच पद्धतीनं त्याचं सुरुवातीचं करिअर. आम्हाला इतरांप्रमाणे अपेक्षाही होती. काय तो काळ होता की त्याने शिक्षण घ्यावं, खूप शिकावं, आमच्या परिस्थितीवर कुठेतरी मात करावी, कारण मी हाडाचा शेतकरी, कुठेतरी मात करावी, इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, एवढ्याच अपेक्षा असतात आई वडिलांच्या, सामान्य इतरांच्या असतात त्याचप्रमाणे आमच्या सुद्धा होत्या. बरोबर. आता हे मातीकाम जर म्हणाल ना तर हे माझ्यात सुद्धा होतं. कारण पहिल्या ह्याच्या सुरुवातीला ज्यावेळी ह्याची कल्पना, त्याच्या अगोदर आम्ही मित्रात एक गणपती बनवतो, आणि ह्याने जेव्हा ती मूर्ती तशीच शेताकडे पाठवल्यानंतर चिकण मातीला शेतात न जाता अलीकडच्या ओढ्यामध्ये मिळालेल्या मातीत मूर्ती करतो. त्याची ती मी आलेलो जागा नाही खरं तर, काय तिकडे 4 माणूस कामावर आहेत, त्याचा कुळप बघायला आता याला काय, पण हातातली मूर्ती बघितल्यानंतर त्या दिवशी ठरलं की माझं स्वप्न ह्याच्यातून. आई तुम्ही काय सांगाल? आणि ह्याच्यानंतर सुद्धा मी ह्याला जवळजवळ आज काल जगायत, जेव्हा आता 10 माणसं काम करतात, 20 माणसं काम करतात, पण सुरुवातीचा आमचा जो खूप कठीण काळ होता ना, तेव्हा एकटाच तो रात्र काम करायचा. मी थकला भागलेला माणूस 12 वाजेपर्यंत किमान आमची 400 प्राथमिक मूर्ती होईपर्यंत त्यांची डोकी काढून देणं, हात काढून देणं, असता मला कुठेतरी स्थायी भाव होता. मला त्याच्यात एक वेगळं समाधान होतं. आणि ह्याची घडत गेलेली प्रगती बघून आम्ही सगळं झोकून दिलं. सगळं झोकून दिलं. वर्षभरात आम्ही हे तर काय व्याप करायचो ना, ते माझं क्रेडिट असेल ते मी ह्याच्या मागे उभं केलं त्या काळी. आज आम्हाला कुणीही भांडवल देईल, आज तो वरच्या लेवलला आज आहे, आज तो म्हणेल ते करू शकतो. पण तो काळ खूप विचित्र होता. पण त्या काळी मात्र वडील म्हणून मला जे जमेल ते मी त्याच्या मागे उभं केलं. कारण ते करताना
त्याच्यातून मी माझं स्वप्न सुद्धा पूर्ण करून घेतलं. तसं बघा बघा मंडळी, केवळ हे आता ह्याचं स्वप्न होतं असं नाही, माझं होतं पण आमचं सुप्त भावनेत राहिलेलं, कारण परिस्थिती नव्हती काय करण्याची. पण जेव्हा ह्याच्यातून तो सगळा मार्ग, त्या मार्गाला मात्र आम्ही कुठेही कच खाल्लेली नाही. कधीही आजपर्यंत ही 5-10 वर्ष सोडली तर ह्याला कुठल्याही परिस्थितीत बाकी व्यवहाराकडे बघण्याची जबाबदारीच दिली नाही. तू मागे वळून बघू नकोस, तुझं काय असेल ना ते शांत चित्ताने कर. मग त्याच्यात फायदा की तोटा हे नंतर आपण नंतर, पण गणपती बाप्पाच्या कृपेनं आणि त्याच्या आईनं त्याला फक्त काय नाही, प्रोत्साहन आणि प्रोत्साहनाच्या बाबतीत ती कुठेच कमी राहिली नाही. रात्रंदिवस त्याच्याबरोबर जागरण करताना एक वेळ आम्ही थकल्या बघल्या याच्यात कमी पडायचं, ती कमी पडली नाही, तिने समर्थपणे केलं. म्हणजे आताच बाबांनी सांगितले की केवळ बाबाच त्याच्या पाठीशी नाही तर आई सुद्धा. तर आई प्रत्येक मुलाची, कारण ती जन्मदातीच असतात, त्याच्यामुळे जवळून बघितलेला असता मुलात. तर तुमच्या या गणेश बद्दल तुम्ही काय सांगशाल, म्हणजे लहानपणी तो ते आतापर्यंत तो प्रवास, त्याच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ आमका आवडा. माझा मुलगा जन्माला आला ना त्या दिवशीपासूनच तो एकदम सुदृढ, एकदमच बरा होता. महिना होता न होता तो असा हुशार. त्याच्या मामाकडचे आजोबा पण म्हणायचा हो राजा होणार. म्हणजे मुलाचे पाय पाण्यात आणि घरी आला मुलगा नव्हता, त्यांच्या घरात मुलगा नव्हता, हाच मुलगा. त्याच्यामुळे तो आल्यावर लाईट वगैरे पेटली, त्याची आजी पण आनंदात, सगळे आनंदाने त्याचं साजरं करायचं. मोठा होईपर्यंत त्यांनी मुलगी नव्हती ना, अंग हे केलं, शेण सारवलं, काय केलं की त्यांनी रांगोळीतनं हे सुरुवात केली. भेंडा कापायचा, भेंड्याची हे करायची, परशी हे करायचं, काय काय करायचं. माझं स्वप्न होतं माझा मुलगा मोठा व्हावा, पण तो ह्या कलेत गेला ना, तर मी त्या कलेत गेला तरी त्याला मागून हे केलं. असा माझा मुलगा हुशार होता, कधी रडला नाही, कधी काय मागितलं नाही. एक 60 रुपयाची गाडी मागितली होती, डॉक्टरकडे गेलो होते. तर मी काय म्हटलं, आम्ही शेतकरी ना, बाबाकडे पैसे पाहिजे, बाळा आता आम्ही आणलेले पैसे सुटले डॉक्टरकडे, आम्ही उद्या येणार तेव्हा आम्ही गाडी घेऊया. त्यावेळेचे 60 रुपये 60 रुपये, आता तो गाडीने फिरतो ना, आता तो गाडीने. तर तो आला, कधी त्याने मस्ती केली नाही, हे मला पाहिजे ते मला पाहिजे, पण त्याला राजासारखं सगळं अजूनही मिळालं. मिळत जाऊ दे आणि याच्यापेक्षा मी मोठा होऊ द्या अशी माझी अपेक्षा. मला एवढा आनंद वाटायचा, पण याच्याहून माझा मुलगा कधी मोठा होणार, लोकांचे मुलगे मास्तर हे ते होतात, डॉक्टर इंजिनियर होणार, मी काय करणार अशी मला रोज वाटायची काळजी. आमच्या शेजारी एक मास्तर म्हणून होते, लाडू मास्तर, त्यांनी मला सांगितलं तू घाबरू नको, तो जन्माला आला आहे म्हणजे तो काही ना काही करणारच. असं करून त्याने हे केलं आणि याच्यात आनंद आम्हाला वाटतो. आणि लग्न झाल्यानंतर तुमचा व्यवसाय काय होता, म्हणजे त्यावेळेला शेती, बाबा फक्त शेती आणि काही व्यवसाय काही नाही. माझा मुलगा जेवायचा नुसता भात आणि आमटी बसती, तोंडासह कधी मागितलं नाही. पेज वगैरे जेवायचा, रोज पेज जेवायचा, पेज भात. सहलीला जाताना त्याला 20 रुपये द्यायला मला भेटत नव्हते, तर मी दुसऱ्या बाईकडनं 100 रुपये आणले होते, 50 रुपये त्याला दिले. आणि अशा परिस्थितीत माझा मुलगा काय करणार अशी मला चिंता वाटायची. पण आता माझी चिंता माझ्या मुलांनी दूर केलेली आहे. संघर्षातनं सुद्धा काय करू शकतो. एक पुढे मोठा झाला ना, चांगल्या गुणाने जर झाला तर पाटली भावंड चांगली होणार, आणि त्याने आपल्या भावंडांना पण कधी दुखवलं नाही, का आई वडिलांना नाही. आपण म्हणून पुढे पुढे जात, मागची मुलं आहेत, अजून पण एक मुलगा आहे, मुली 2. गणेश, तुझ्या आई वडिलांनी भरपूर स्तुती केली आणि तुझ्यातले जे काही गुण होते लहानपणी ते तिने ओळखलेले, पण त्यांना थोडीशी खंत होती की बाबा एक मोठं साहेब बनातो, मोठे, मग नंतर साहेब बनल्यानंतर सगळे सुखा मिळतील, मोठी मोठी गाडी घेऊन येत आणि सगळेजण या करतील. पण त्याच्यापेक्षा सुद्धा का जर झाला असता आणि ह्या जीवन ह्याच्यामधलं काय फरक काय वाटतं तुला? निश्चित ना, आता जे मी जीवन जगतोय म्हणजे खऱ्या अर्थाने आयुष्य जगतोय मी, माझ्या मनासारखं आयुष्य जगतोय. माझ्यावरती कोणी बॉसिंग करत नाही. पहिली गोष्ट, नोकरी हा मला कधी आवडलेलीच नाही नोकरी करणं. म्हणजे मी काही नोकरी करणाऱ्यांना कमीपणा म्हणतो असं भाग नाही, पण व्यवसायात करायचा ही माझी आधीपासूनची इच्छा होती. आणि दुसरी, कला जीवनामध्ये मला कलेसाठीच माझं जीवन समर्पित करायचं होतं. आणि या कलेतनं मी आज ह्या घटनेला मी आज अतिशय समाधानी आहे सगळ्या बाबतीत.
त्यामुळे आज माझ्या मनामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये कसलीच खंत नाही. सगळ्या गोष्टी बाप्पाच्या कृपेने परिपूर्ण झालेल्या आहेत आणि प्रगती होत आहे. माझी जिद्द आहे, माझे कष्टही आहेत. आता तुम्ही या संपूर्ण चित्रशाळेला जरी भेट दिली तर तुम्ही बघ, मालक कोण हे शोधावं लागेल. कारण मालक म्हणून कधी खुर्चीत बसून मी राहिलो, मी काम करतोय, त्या लेवलला काम करतोय आणि त्याचा हे परिणिती माझ्या ग्राहकांकडून आपल्याला मिळतेच आहे. त्यामुळे मी कामामध्ये जास्त इंटरेस्ट देतो आणि कामातनं माझं जीवन आनंदमयी जगतो. बघितले तुमच्या या शाळेतले सगळे मूर्ती बघितले, अगदी वेगवेगळ्या जाणवला. म्हणजे एका साच्यातनं काढले, ते रंगवले, म्हणजे बरेचसे अनेक शाळा मी फिरलोय. पण त्याच्यामध्ये कसं आहे, एक तर एका साच्यातली मूर्ती, एक 10-12 साचे आणले काय, त्याच्यातले मूर्ती काढले काय, बराबर दशावतारी रंग असतात तसे ते रंगवले. जिवंतपणा आणि त्याच्यातला चैतन्य मला जाणवलं नाही. पण ह्या शाळेमध्ये मी फिरताना जे जे मूर्ती बघितले ना, अगदी वेगळेपणा आणि त्याच्यामध्ये ना जणू काय तुमचा काहीतरी अटॅचमेंट ते असा. मला वाटतं तुमका ही मूर्ती एक एक कमी होताना थोडाफार दुःख पण वाटत असतं. एवढी जागा पण नक्कीच, कारण नाविन्य शोधणे हा एक माझा स्वभाव आहे आणि ते सातत्याने मी नवीन नवीन प्रकार करत असतो. काही प्रकार लोकांना आवडतात, काही प्रकार नंतर लोक उचलून घेतात, ती गोष्ट वेगळी. पण प्रयोग हा झाला पाहिजे आणि रोज नवीन प्रयोग माझ्या चित्रशाळेमध्ये होत असतो. रोज दरवर्षी मी मार्केटलाही अपडेट असतो, मार्केटमध्ये नवीन आलेल्या गोष्टी माझ्या ग्राहकांना देण्याचा प्रयत्न करतो. आता माझी जर समजा तुम्ही गोल्डन घ्याल, सोनेरी, ही हटके असेल बघा, कुठेही तुम्हाला मिळणार नाही. सुंदर त्या टाईपचं कामच मिळणार. दुसरी गोष्ट डोळे, डोळ्यामध्ये पूर्ण भाव असतात मूर्तीचे इमोशन्स त्या डोळ्यामध्ये कसे उतरतील याच्याकडे पूर्ण अभ्यास, पूर्ण लक्ष घालून त्याचा अभ्यास करून नंतर ते मांडलेलं आहे. त्यामुळे माझ्या डोळ्यांसाठी खास अगदी मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करणे, विष्णू सूर्या वाघ यांनी सुद्धा कौतुक केलं होतं माझ्या डोळ्यांचं आणि स्वतःसाठी गणपती इथून घेऊन जायचे. अशा पद्धतीच्या कामाला अट्रॅक्शन करून म्हणजे बऱ्याच बाहेर मूर्त्या, आता परदेशात पण मूर्त्या गेल्या. अशा पद्धतीने माझा विकास होत गेला आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतो. सिंधुदुर्गात अनेक मूर्तिकार मी बघितलंय, पण त्या कसं पारंपरिक, म्हणजे ते पारंपरिक रंग आणि नंतर मग शेवटी त्या सगळा ओढून घालणार आणि त्याच्यापेक्षा की नाही त्याच्यात भाव नसतात. ह्याच इथे थांबवतो थोडंसं. म्हणजे पारंपरिक जे रंगकाम होतं त्याला मी बऱ्याच वेळा छेद दिलेला आहे. उदाहरणार्थ मी कानामध्ये बघा, गणपतीच्या कानामध्ये आधी बघा सर लाल रंगाच्या रेषा, पण आता व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये लोक लाईव्ह शोधतायत, म्हणजे जिवंतपणा शोधतात. आणि मग तो जेव्हा आम्ही देण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी वेगळं अट्रॅक्शन, म्हणजे काही माणसांचा ग्रुप आहे ग्राहकांचा, त्यांना ते नाराजही होतात, अरे नाही असं कसं, मग ते जाणवं दाखवलं पाहिजे किंवा कानात त्या रेषा पारंपरिक, मग ते सगळं आता आम्ही छेद दिलाय त्याला आणि जिवंतपणा कसा येईल ह्या गोष्टी केलेल्या. अनेक मूर्तीशाळा मी फिरलोय, पण ह्या मूर्तिशाळेमध्ये एक वेगळा दिसला. प्रत्येक मूर्तीच्या मागे नंबर आणि हे काय प्रकार आहे. तो एक थोडासा गमतीशीर विषय आहे, थोडासा काळजी घेण्यासारखा आहे. थोडं हे आहे, कसं आहे, सुरुवातीच्या काळात लोक मूर्तीवर नावं टाकायची, चिटकोरे वगैरे लावलेले चिटकारे लावायचे, हे लावायचं. माझ्या मूर्तीच्या मागे मी सिरियल नंबर टाकतो आणि तोच नंबर माझ्या रजिस्टरला असतो. काय उपयोग त्याचा आहे की तुम्ही येताना जेव्हा बुक करून जाल तेव्हा माझा सिरियल नंबर तुम्ही घेऊन जाता, त्या मूर्तीचा नंबर तुम्हाला, त्या मूर्तीचा जो सिरियल नंबर तुम्ही घेऊन जाता. माझं रजिस्टर उघडल्याबरोबर तुमचा तो सिरियल नंबर जर ओके तर मी ती मूर्ती तुम्हाला देणार नाही. कारण काय, माझा तुमच्याकडे गेलेला सिरियल नंबर, मूर्तीचा नंबर हा एक पाहिला पाहिजे. कारण ह्याच्यापूर्वी कुणी कुठेही जरी म्हणाल, अपभ्रंश म्हटलं तरी चालेल, मूर्तिकार पैसे घेऊन मूर्त्या बदल असा एक अपभ्रंश आहे. तर त्या अपभ्रंशाला आम्ही वाचा दिली. कारण आम्ही सुरुवातीच्या काळात 3ऱ्या-4थ्या वरती साळात एक, आपल्या गावठणवाडीत एक आणि अशा 5 जास्वंदीच्या फुलात मूर्ती होत्या. एक माझ्या शेजाऱ्याने, आजपर्यंत माझ्याकडे गणपतीला आलेला नाही, तो मग नेताना ते आल्यानंतर ते भांडण झालं की ही माझी नव्हती, ती माझी होती, ती माझी नव्हती. आता मूर्ती
जीव ओतून काम करण्याचं काम ह्याचं. पण त्यावेळी हे सगळं व्यवस्थापन मी स्वतः म्हणजे त्यावेळी काही ग्रुप मोठा नव्हता ना. आणि मग ती बाचाबाचीला येणं किंवा कुठेतरी येणं, नाराज होऊन तो न येणं, ह्या सगळ्याला आता हे बंधन कसं जायला बघा. जर रजिस्टरला माझ्याकडे तुमचा नंबर नसेल तर ती मूर्ती मी तुम्हाला देणार नाही. आणि मी जर बदललेली असेल तर तिथे ती मूर्तीचा रजिस्टर नंबर मिळणार नाही. म्हणजे आमचे हात आम्ही आधीच ग्राहकाला बांधून देतो. बाबांनी तेव्हाच तो दंड घालून दिलेला की मूर्ती बदलायची नाही. मूर्तिकाराला एक शाप आहे, हा मूर्त्या ना त्या बदलतो तो, मग त्याला पैसे जास्त पैसे दिले की असं नाही. तुम्हाला उदाहरण सांगतो, अष्टमी दिवशी, अष्टमीच्या नंतर गणपतीला दिवस किती राहिले, हप्त्यातून लोक संध्याकाळच्या वेळी रात्री उशिरा 1 वाजेपर्यंत यायची गणपती बघायला सहज म्हणून. रस्त्यावरची शाळा ना, आणि तिथे तो एक जो व्यापारी आला ना सोन्या चांदीचा, मी इथे ब्राह्मणाला एक मूर्ती केली, म्हणाला ही मूर्ती मला द्या, त्याला दुसरी करून द्या. म्हटलं मूर्ती ही नाही, तुम्हाला ह्याच्यातली मूर्ती करून देतो. आज खरं तर मूर्ती करण्याची वेळ नाही, राहिले 8 दिवस. पण तुम्ही काय ते फायनल करा, मी ही सेम मूर्ती बनवून देतो. कारण विश्वास होता मुलाबद्दल, तो बोलवणार, खात्री होती. म्हटलं झालं. रात्री सगळं करीपर्यंत 1 वाजला. आणि 1 वाजताना त्यांनी सांगितलं मला माझ्यासाठी मूर्ती पण. आम्ही ह्यानं नाही, पण गणपतीच्या पूर्वी 3 दिवस त्याला मूर्ती ओके करून सुद्धा, पण भटजींची मूर्ती नाही. म्हणजे एकाची मूर्ती दुसऱ्याला देणार तत्व. त्यांनी श्रद्धेने आपली मूर्ती ठरवली ही माझी म्हणून. आणि दुसरी एक गोष्ट मी सांगतो, माझी शाळा सुरू झाल्यापासून बऱ्याचदा बघा तुम्हाला कुंभाराला मटकी नसते तसा एक प्रकार असतो. म्हणजे लोक म्हणतात अरे बाबा तुमचा गणपती कुठला, बऱ्याच चित्रशाळा, तर तो म्हणणार की मग काय राहील तो माझा. असं नाही, आमची मूर्ती आज ठरलेली आहे आणि तीच आम्ही घेऊन जाणार. ती सुद्धा आम्ही कोणाला देणार नाही. म्हणजे कोणी नाही मला ही मूर्ती हवी नाही, ज्याची त्याला मिळावी याच्यासाठी हे नंबरचं आम्ही हे केलं. आणि एक वेगळा प्रकार नंबरने बुकिंग असतं. तुम्ही तुमची बुकिंग करायची 319 नंबरची मूर्ती, पारकरांची मूर्ती, असं आहे. म्हणजे ही एक ह्या शाळेमध्ये ह्या वेगळा बघू गावला आपला. बाकीच्या मध्ये कसं असतं, टिटकोरे लावलेले असतात, आयत्या वेळेस कधी तरी मूर्ती बदलतात. आणि मुलांचा हल्ली तर तुमका माहिती आहे किती ते पैसे घे, पण माका मूर्ती दाखव. कारण रंगल्यानंतर म्हणजे मूर्ती रंगल्यानंतर त्याच्यातलं चैतन्य आणि जे काय दिसतं ना, आणि यांची तर सोनेरी तर अप्रतिमच, सोनेरी बद्दल प्रश्नच नाही. आणि झगझगाट आणि त्या सगळा अति पण रंगोटी नाही असं, म्हणजे गालावरती काहीतरी निळा लावला पिवळा लावला असं नाही. त्या गणपतीचे म्हणजे गणपतीचे रंग देऊन सुंदरपैकी त्याच्यात. मग अशी एक मूर्ती बघितलो, सगळा त्याच्यामध्ये, म्हणजे शंकर आहे त्याच्यात, विष्णू त्याच्यामध्ये, आणि त्याच्यातच कृष्ण काय, आणि हातात बनवलेली मूर्ती सुंदर अप्रतिम. बोलायचं तितक्या थोडाच असा. पण मला आणखीन एक जाणून घेऊचा की बाबा तुम्ही आणि आई, बाबाने मला सांगितले की माझा जर स्वप्न होता म्हणजे काय काय करूचा, त्या माझ्या मुलाच्या ह्याच्यात मी बघतोय आणि खुश असाय. आईनी पण सांगितलं की शून्यातनं निर्माण केलेली ह्या सगळा छत पण नाही होता. मगाशी तुम्ही एक गोष्ट सांगितली होत्या ते रवली अर्धवट की काहीतरी छत काहीतरी नंतर ह्या झाला प्लास्टिकची छत बाजूला, आणि त्याच्यात गणपती करड्यात बसून करत होता. मला तर भीती वाटत होती. आम्ही पहिल्या वर्षी गावातल्या घरी गणपती केले 17. दुसऱ्या वर्षी आम्ही इथे आलो, अगदी इथे आलो तेव्हा आमच्याकडे जागा नव्हती. तर त्यावेळी मी समोर ही जी मलियाची बाग दिसते ना, त्यांची ती शेड होती रिकामी, तिथे याच्यासाठी ती जागा मागून घेतली आमच्या व्यवसायात. माती आणून टाकली, सगळं काही झालं. आणि तो जो चालक होता त्याने दुर्दैवानं एकादशीच्या पूर्वी, एकादशीला ह्या व्यवसायाची हे होते, आणि एकादशीच्या पूर्वी त्याने आत्महत्या केली. मग ती जागा मला सोडावी लागली ऐन वेळी. ऐन पावसात जागा करणार का, इथे करण्याची आपली कुवत नाही. कारण बाजूला आम्ही राहण्यापुरतं त्यावेळी इथे जरा झोपडं केलं, ती कुवत नाही. मग ती प्लास्टिकची शेड मी ह्या बाजूला, फक्त प्लास्टिक, दुसरं काही नाही. त्या अगदी रानातल्या मेडी आणल्या, त्याच्यावर ते छप्पर तयार केलं. तर त्या बाबतीत आमचा सुरुवातीपासून श्रम करण्याचा प्रकार, ते काही अवघड नाही. पण छताला काय घालणार भर पावसात, ते तेव्हा प्लास्टिक एवढं चांगलं मिळत नव्हतं, हलका अगदी सफेद प्लास्टिक. आता प्लास्टिक कसलं मिळतंय वर्षानुवर्ष, पण तेव्हा ते नव्हतं मिळत, बाजारातच नव्हतं. आणि ते घातले. त्याच्यामध्ये सांगण्याची गोष्ट एवढी
गणपतीची मूर्ती तिथे असेपर्यंत अजिबात एक थेंब पाणी आलं नाही. आणि कावळ्या पण बसला नाही. आई टाकली बघा, आई आटलं नाही. ज्यावेळी गणपती गेले सगळे, आम्ही गेलो घरी, येऊन बघतो तर एवढा तुकडा पण नाही, शेड पण नाही. पण त्यांनी ते हे कुठेतरी दैवी चमत्कार मला वाटतो म्हणजे कसं छप्पन नसताना त्यांनी धरलं. नक्की नक्की. नाही नाही, आम्ही ह्या व्यवसायाकडे बघता पूर्ण कुटुंब आमचं ना, व्यवसाय म्हणून कमी, पण अजून सुद्धा आता मला रात्री पण झोप गोष्टी आमच्या या लोकांचे आवाज माझ्या कानात पडले ना, इकडे काहीतरी चहा होई काय होई, तर मला तिकडे झोप पडत नाही. मला भूक लवकर लागते. हो अजूनही सांगतो, आई तू झोप, आई तू झोप. मला वाटत नाही. ह्याच्यावरती आता मी जे का बघितलं की नाही, तर म्हणजे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे तसं स्त्री असते, त्याप्रमाणे पहिल्यांदा आई ही शक्ती असते, माझ्या मुलांनी हीच शक्ती असते. वडील म्हणजे आई वडील हेच गणपती बघितलं तुम्ही का, तो पुराणामध्ये सांगितलेला आहे की फेरी कोणी मारल्या, गणपतीने तिथल्या आई वडिलांना फेऱ्या मारल्या आणि त्यांनी हे केलं, बरोबर ना. म्हणजे नातवंड त्यांना मी रोज सांगत असते पृथ्वी प्रदक्षिणा घालायला सांगितली मला आता आठवलं. तर त्याने आई वडिलांना, तसं तुमचे आई वडील जवळ असता काय प्रश्न आणि त्यांनी नाही. तेच केलं आजपर्यंत. जी काय करीत आई वडिलाशिवाय त्यांनी काय तर आता भावी याच्यामध्ये काय तुमचं हे आहे, म्हणजे काय संकल्पना आहे त्या बाबतीत, काय इच्छा आहे तुमची आहे? बाबांनी इच्छा व्यक्त केली ती तुम्ही पूर्ण करताय. सातत्याने हे बघ, खूप मोठं नाही वाढलं तरी ते टिकलं पाहिजे. वाढवलेलं टिकवण्याची शक्ती आपल्याला मिळाली पाहिजे. जर ती शक्ती आपल्याला हवी असेल तर आपण अपडेट राहिलं पाहिजे, एवढंच. ते टिकलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील. स्वप्न बरीच आहे पण ती पूर्ण करण्याची जिद्दही आहे. पण त्याच्यासाठी योगायोग, परमेश्वराची साथ, आई वडिलांची कृपा सगळं लागणार मिळणार, ते त्या गोष्टी सगळ्या गौण आहेत. पण मला एवढंच म्हणायचं की जे हे एवढं विश्व उभं झालंय ते टिकलं पाहिजे. त्या पद्धतीने कस्टमर आपल्याकडनं इथून हसत मुखाने, आनंदाने इथून मूर्ती घेऊन बाहेर पडले पाहिजे. हा एकमेव माझा उद्देश. म्हणून तर मी कधीही मी जागरण करतो. एवढे आता 15-16 लोक माझ्याकडे आहेत कामगार, पण सगळे सहकारी, कामगार आणि मालक ही भावनाच नाहीये. शेवटी काय माहित आहे, ही आता इकडे शाळा म्हणतात पण मुंबईमध्ये कारखाना म्हणतात. या गणपतीचा कारखाना, आणि खरोखरच कारखाना आलो. मी आजही तुम्हाला सांगतो, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर मी जेवायला बसतो, सहकाऱ्यांबरोबर चहा प्यायला बसतो. माझ्यात आणि त्यांच्यात कसलंच अंतर नाही. एखाद्या वेळी मी झोपलो तरी माझं काम सुरू असतं. कारण मी म्हणेन की महाराजांचे मावळे जसे तसे माझे हे जे मला लाभलेले सहकारी, उदाहरणार्थ आता रामासारखा जो कलाकार आहे, अतिशय आपला सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे कलाकारांची खाण आहे. आणि तो काय आहे म्हणजे जबरदस्त. कुठल्याही गोष्टीचा सेन्स, रंगाचा सेन्स, आणखी काय फेटे निसवणं म्हणा, हे सगळ्या गोष्टी स्वतंत्रपणे माझ्या सहकार्याने तो राबवतो. म्हणजे खरं कौतुक माझ्या बरोबर माझ्या सगळ्या टीमचं झालं पाहिजे. कारण आज मी इथे इंटरव्ह्यू देतोय, पण तिथे काम सुरू आहे. महत्वाची गोष्ट हीच आहे. म्हणजे कसं माहिती आहे की नाव घेत नाही, नाव नाही, पण त्याच्यात म्हणजे काम हात करतोय, हात चालू आहे. आज मोठमोठे जे लोक मोठे झाले की ना, ते स्वतः येऊन काम करतात नाही. मोठमोठे कंपनी आहेत, मोठमोठे असतात, त्यांचे हात प्रामाणिकपणे काम करतात. त्याचं मोबदलं पण मला वाटतं, मी असं वाटतं की तुमच्या मूर्तींची मगाशी मी किंमत विचारली तर ते खूप कमी आहे त्या मानाने. गावाकडे काहीच नाही असं त्या मानाने. आणि माझा हाच एक उद्देश आहे की माझ्या बरोबर 10 कलाकार निर्माण व्हावेत, माझ्या बरोबर 10 कलाकारांना रोजगार मिळावा, माझ्या बरोबर तेही आनंदाने, त्यांचं पण जीवन आनंदाने फुललं पाहिजे. हा माझा मुख्य उद्देश आहे. कारण मी स्वतः आनंदात नाही, मला माझ्या बरोबर माझी 10-15 जी सहकारी मंडळी आहे ती पण सगळी आनंदात राहिली पाहिजे. आणि ती त्या पद्धतीची माणसं मला मिळतात, ही परमेश्वराची कृपा. मला म्हणण्यापेक्षा आम्ही कुटुंब चालक आहोत त्यावेळेस. वा वा वा, ही भावना बाबांनी सांगितलं, मालक नाहीत, बाबांनी सांगितलं ह्याच करा. आता जो आपला हा जो हॉल झालेला आहे, मंदार मंगल कार्यालय म्हणून बराच प्रसिद्ध आहे, बोर्ड बघितला, म्हणून जिल्हाभर, राज्यभर, गोवा सगळीकडे प्रसिद्ध आहे. पण हा हॉल मुळात गणपतीची चित्रशाळा, गणपतीच्या शाळेसाठी आपण ती शेड बनवली होती. मग आपल्यासारख्या काही हितचिंतकांनी म्हटलं, अरे ही 9 महिने जागा रिकामी राहते, मग काय करणार. मग त्याच्यातनं संकल्पना सुचली आणि त्याच्यातनं मंदार मंगल कार्यालय उभं झालं.
म्हणून म्हणजे आणि आता आम्ही सुद्धा म्हणतो, जसं की बाबांनी म्हटलं की आम्ही मालक नाही आहोत, आम्ही चालक आहोत. तर आजही समाज उपयोगी जर कुठलीही गोष्ट असेल, एखादी मीटिंग असेल, बचत गटाची मीटिंग असेल, महिलांचा कार्यक्रम असेल, तर आजही विना मोबदला आपण हॉल उपलब्ध करून देतो आहोत. आणि मग वाटतं लग्नाचं थोडक्यात लग्न तर देतोच, तो व्यवसाय. पण इतर समजा कुठे पंचायत समितीमध्ये एखादा शेतकऱ्यांचा मेळावा असेल किंवा आणखी काय असेल, तर त्यासाठी विना मोबदला आपण समाजकार्य, समाजाची बांधिलकी कुठेतरी जपण्याचा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे. हो बरोबर. आता म्हणजे तुमच्या बाबतीत सांगू तर म्हणजे तुमची आपण म्हणतो की 4 गुण असतात. 4 गुणातले म्हणजे पहिल्यांदा समाज ऋण, पितृ ऋण, देव ऋण, ऋषी ऋण, म्हणजे तुम्ही ह्या सगळ्यात करतात या मिळणं खूप कठीण असा म्हणजे. आणि हा ऐकूनच आनंद वाटला. आता आई बाबा यांनी जी तुमच्याबद्दलची जी काही सांगितलं नाही त्या सुद्धा म्हणजे स्ट्रगल लाईफ आणि त्याच्यातनं तुमचा दिलेलं सहकार्य असा. 60 रुपयाची गाडी येऊन जर जमली नाही तरी आज 12 लाखाची गाडी येऊन फिरतो. आमचा अभिमान असा. आई वडिलांना वगैरे सुंदर अशा गाडीतनं फिरवतात म्हणजे ह्या पण एक अभिमान असा. देवाची कृपा ना, देवाने दिलं, देवाने दिलं. हो. पण आता शेवटी मला एकच प्रश्न विचारतो तुमका की ह्याच्यासाठी काय ह्याच्यासाठी अनुदान वगैरे काय किंवा नाही, कसं सध्या तरी अनुदान हा विषयच नाही आहे आपल्याकडे. गोव्यात अनुदान मिळतं, तिथे मूर्त्या बनवल्या जातात. पण व्यवसाय म्हणून आम्ही करत असताना माझं पण एक सरकारला एक असं म्हणणं आहे की ठीक आहे, प्रदूषण आहे, हे सगळं आहे, मी सगळ्या कुठल्याही गोष्टीला छेद देत नाही, पण मूर्तिकार सुद्धा काहीतरी जगत असतो. मूर्तिकार ह्याच्यासाठी आपलं आयुष्यपणाला लावत असतो. आज मी आहे, माझ्यासारखे अनेक मूर्तिकार आहेत जे ह्या व्यवसायामध्ये आहेत, जे कुठलाही जॉब करत नाहीत, कुठे जात नाहीत, ते वर्षभर ह्याच्यामध्ये असतात. मग आयत्या वेळी आताच मग ह्या मूर्त्यांना बंदी, त्या मूर्त्यांना बंदी, प्रदूषण झालं, हे झालं, ह्या अशा आयत्या वेळेच्या सूचना न येता माझी एकच विनंती आहे की सरकारकडे एवढी योजना आहेत आणि आता मला सांगा की बऱ्याच म्हणजे कोटीच्या घरात आपल्याला मूर्त्या लागतात. आपल्याला गणपती उत्सव हा एक महत्वाचा उत्सव आहे. मग ह्याच्यासाठी सरकारने आम्हाला एखादी गाईडलाईन द्यावी की तुम्ही अशा मटेरियल मध्ये मूर्त्या बनवा, तुम्हाला हे अनुदान द्या. हे तर करा, हेच बंद करा, तेच बंद करा, त्याच्यामध्ये मूर्तिकार त्याच्यामध्ये मूर्तिकार अडचणी देतो. संघटना आहे, संघटना आपल्या लेवलवरती काम करते, पण असं एक गाईडलाईन पाहिजे की अशा पद्धतीचं विसर्जन असेल, अशा पद्धतीचं. मग ह्याच्यावरती विचार, आणि तोही योग्य वेळेत विचार झाला पाहिजे. कारण पुढच्या वर्षीचं गणपतीचं नियोजन आम्हाला दसऱ्याला करावं लागतं आणि ज्यावेळी सरकार एखादा निर्णय घोषित करतो त्यावेळी आमचं निम्म्यापेक्षा जास्त काम झालेलं असतं. ही कुठेतरी बाब त्यांनी लक्षात घेतली पाहिजे आणि मूर्तिकाराच्या मागे आर्थिक म्हणजे पाठबळ सरकारनं दिलंच पाहिजे. कारण हात थकल्यानंतर मूर्तिकाराला कोणी विचारणार नाहीये. त्यासाठी माझी सरकारला हात जोडून विनंती आहे की कुठेतरी एक भावनिक विचार मूर्तिकारांचा झाला पाहिजे, जसं की आपण शेतकऱ्यांचा करतो, अन्य याचा करतो, त्याचप्रमाणे कुठेतरी मूर्तिकाराचा विचार सरकारच्या दरबारी व्हावा असं मला वाटतं. आणि एक आता शेवटचा प्रश्न असतो की आता जे तुमचे बरेचसे मूर्ती गोव्यात किंवा इतर घेऊन जातात, तर तुम्ही मोठमोठे सार्वजनिक गणपती वगैरे तुमचे असतात काय? नक्कीच. आपल्या शाळेत मला वाटतं 25-30 गणपती हे मोठ्या मूर्त्या सार्वजनिकच आहेत. म्हणजे गोव्यामध्ये बरेचसे पोलीस स्टेशन मध्ये गणपती असतात, तिथे आहेत. जवळपासच्या सगळ्या शहरांमधल्या मोठमोठ्या मूर्त्या ह्या आपल्याकडनं जातात सार्वजनिक गणपतीच्या. म्हणजे पाळी, कोठुंबी म्हणजे गोव्याच्या त्या टोकापर्यंत ज्या मूर्त्या सार्वजनिक मूर्त्या त्या आपल्याकडनं. म्हणजे ऑर्डर वाढत असत. म्हणजे सार्वजनिक गणपतीमध्ये बघितले असतात ना भव्य सुंदर मूर्ती असे. वैशिष्ट्य नागपंचमीलाच आपण हाऊसफुलचा बोर्ड लावतो. नागपंचमीपासून त्याच्यानंतर मला वाटतं कितीतरी लोक आमचे नाराज होऊन गेले. बरोबर. पण कुठेतरी एक मर्यादा असते म्हणून आम्ही तिथे थांबतो. वेळेचा बंधन असतं ह्या धंद्यात, वेळेचा बंधन बाकीच्या धंद्यांका नाही. कारण ते त्या चतुर्थीच्या या रात्रीपर्यंत पूर्ण होऊन ते लोकांच्या ताब्यात मिळावं. तर तुमच्या या भावी आयुष्यासाठी आणि बाबा तुम्ही त्याच्या पाठीशी राहिल्यात, गणेशाची आई पण या खूप थोडा. कारण मी हल्ली बघितलं की ना, तर आई वडील इतके पाठीशी राहूनच नाही, उलट दोष देऊ बघ त्यावेळेस तू केलं असतं आज असे त्याचं तो अमक्या फिरतात अमक्या जाता ह्या करू नको, म्हणजे उलटे ते का उलट्यात बोसला जाता. पण तुम्ही आज ते का खूप मागसून असाल म्हणूनच अगदी गरुड झेप
तो गरुड ते शॉप मारलेली घेतो हा. म्हणजे काय मागे वळून बघायची त्याला गरज नाही बस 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 नुसता बस असा असे तुमका आई बाबा तुमका दीर्घायुष्य लागो. गणेश तुमका पण दीर्घायुष्य लाभो. तुमच्या सगळ्या टीमीक दीर्घायुष्य लाभो आणि असाच नाव तुमचा अगदी 7 समुद्रापलीकडे वाढत राहो ही गणेश चरणी प्रार्थना करतोय. तुम्ही तुमच्या चॅनल मार्फत आमची मुलाखत घेतलीत. आमच्या भावना कुठेतरी मांडता आल्या. माझ्या आईवडिलांची ओळख आणि माझा आतापर्यंतचा प्रवास उलगडून दाखवण्यास तुमच्या चॅनलच्या वतीने जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो. गणपती बाप्पा मोरया. तर हे होते कोकणातले सुप्रसिद्ध मूर्तिकार गणेश ठाकूर. त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल आपण जाणून घेतलं. तर मंडळीनो, कोकणसाद लाईव्ह ह्यो चॅनल सबंद जगभर बघितलं जाता आणि त्यांका गावपण ह्यो सदर तर खूप आवडता. कारण गावात काय काय चालला ह्या त्यांका परदेशात सुद्धा कळता आणि त्यांका सुद्धा पूर्वीची आठवणी येतात. तर तुमका जर गावपण सदर हे आवडत असाल तर तुमचे कमेंट्स आमका मात्र पाठवू विसरा नको. आतापर्यंत बरेचसे कमेंट्स दिलेच होत, पण त्याच्याचबरोबर तुमचे जेवढे आशीर्वाद आमका मिळतले त्याच आशीर्वादावरती आम्ही नवीन नवीन हे कलाकार असत ते शोधून काढतलो आणि गावपण या सदरात तुमका दाखवतलो. तर मंडळीनो, कोकणचा नंबर 1चा महाचॅनल कोकणसाद लाईव्हवर बघू विसरा नका. गावपण